हॅलो बेडकरांनो, तुम्हाला खायची अशी स्पेशल धावारा मटण थाळी तेही आपल्या बेडमध्ये. तर हॅलो मित्रांनो, आज आपण आलो हॉटेल रायबा, जे लोकेटेड आहे जालना रोड बीड विटाय हॉस्पिटल समोर. येथे तुम्हाला अशा प्रकारे ओपन गार्डन डायनिंग मिळेल, त्यासोबत स्पेशल रूम डायनिंग सुद्धा मिळेल. येथे तुम्हाला मेन्यू मध्ये स्पेशल धावारा मटण थाळी, स्पेशल चिकन थाळी, मच्छी थाळी, बिर्याणी मिळेल. स्टार्टर मध्ये आपण ट्राय केलं चिकन पहाडी, जे एकदम दमदार आणि बेस्ट. त्यानंतर आपण ट्राय केली स्पेशल धावारा थाळी, जी एकदम झणझणीत आणि टॉप क्वालिटीची होती. नक्की विजिट करा हॉटेल रायबाला.